नमस्कार, मी विकास पाटील. नमस्कार, मी नक्षत्रा मेढेकर. लेक माझी लाडकी मधील तुम्हा सर्वांचे लाडके साकेत आणि सानिका. तुम्हा सर्वांना तर माहित असेलच की सानिका आणि किचन यांचा 36चा आकडा आहे. पण आज मला कळत नाहीये की सानिका चक्क मला या रुचकर मेजवानीच्या इतक्या सुंदर किचन मध्ये घेऊन आली आहे. म्हणजे का घेऊन आली आहे काय मला टोटलच लागत नाही. काय सानिका? क्योंकि आज कहाणी में थोडा ट्विस्ट आहे. कसं आहे ना साकेत, गणपती पण येत आहेत आणि माझा नवरा तसा मुळात गोड आहेच, पण त्याला गोड खाण्याची सुद्धा हौस आहे. त्यामुळे मी ठरवलंय की आज त्याच्यासाठी स्पेशल केशरी भात बनवायचा. सानिकाचा हात आणि केशरी भात आज मजाच येणार आहे. बघूया हा भात किती केशरी आपलं किती छान बनवू शकते सानिका. तू आणि तुझे हे अनबेरेबल विनोद. सो आता आपण बनवायला सुरू करूया. कढई थोडी गरम झाली की आपण तूप घेऊया. साजूक तूप ना? साजूक तूप, येस. पण सानिका मला एक गोष्ट कळत नाही की हे सगळं कधी म्हणजे काय कसं काय शिकलीस तू? तर काय, नवऱ्याला खुश करायचं म्हणजे काय ना, आपल्याला थोडी मेहनत तर घ्यावीच लागते. आणि त्यात गणपतीचा सीझन आहे म्हणजे शॉपिंग पण आहे, त्यामुळे थोडा मस्ता मारावा लागतो. असं आहे तर. आणि शिकून घे तू सुद्धा. मला नेक्स्ट टाइम खावंसं वाटलं तर ह्याने बनवून खायला घातलं पाहिजे. बरोबर. तो केशरी होईल की नाही माहित नाही पण साकेत, येस. तूप आता गरम झालेलं आहे. सो ह्याच्यात आपण दालचिनी घेऊया. दालचिनी फार नको, कारण दालचिनी कशी स्ट्रॉंग असते. त्यावर 4-5 लवंगा. 6,000 चालतील ना? साकेत, वेलची पूड. ही बघा, इथपासून तयारी आहे. म्हणजे वेलची पूड म्हटल्यावर ही असं विचारलं जातंय. वेलची ही अख्खी टाकायची का? नाही, हा. अगदी चिमूटभर. आणि कसं आहे, सण म्हटल्यावर आपण फार डाएट कॉन्शियस होत नाही. गणपती म्हटल्यावर मोदक काय, मिठाई काय, आता केशरी भात. पण हे केशरी भात हे मी ऐकलं होतं, आतापर्यंत खाल्ला नाहीये कधी. आज सानिकामुळे मला केशरी भात खायला मिळतोय. वा. बरं, तांदूळ कसे असतात की आपण कच्चा तांदूळ घेत नाही जनरली. 3 वेळा धुवून झाला की तो थोडा वेळ पाण्यात भिजवत ठेवायचा. भात टाकूया, तांदूळ टाकूया. तू टाकतोस? चालेल. थोडी मेहनत कर ना, म्हणजे अजून गोड लागेल. डायरेक्ट टाकायचा की? येस, डायरेक्ट. आणि मंद आचेवर शक्यतो आपण गोडाचे पदार्थ करतो, कारण हाय फ्लेम वरती कदाचित करपू शकतो पदार्थ आपला. मस्त भात खरपूस होईपर्यंत परतवून घ्यायचा. आता भात शिजतोय तोवर आपण साखर घालूया. साखर, गोड साखर. हो तू आम्ही टाकू सगळी. गोड गोड नवऱ्यासाठी गोड गोड साखर. आणि तुम्ही जर डाएट कॉन्शियस असाल तर साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ घालू शकता, किंवा खजुराचा आपण पाक घालू शकतो, किंवा मध सुद्धा घालू शकतो आपण, जर तुम्ही एक्स्ट्रा डाएट कॉन्शियस असाल तर. तर मी अगदी बारीक चिरलेलं खोबरं घेतलंय. छान भात आहे ना, असा खरपूस भाजून घ्यायचा आणि मग बाकीची प्रोसिजर. नीट शिकून घ्या साकेत. बघितलं ना, तुम्हाला वाटतं सानिकाला फक्त भांडता येतं, चाहण्या करता येतात, पण नाही, सानिकाला स्वयंपाकही तितकाच चांगला करता. बघूया थोड्या वेळात सांगतो येतो की नाही. शाळा. मी ह्याच्यात थोडासा फूड कलर यूज केलाय, ऑरेंज. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडासा डार्क येलो वगैरे पण घालू शकता. तो आता दूध. बरं, केशर. अच्छा, ह्याच्यामध्ये केशर ऍड केलंयस? ह्याच्यात मी केशर ऑलरेडी ऍड केलंय. हो. होतोस? मला सांगा सानिका. बाकी काही म्हण, सुगंध मस्त येतो. बनवतोय कोण? म्हणजे मी खाऊ शकतो असं वाटायला लागलं मला. खात्री यायला लागली मला सानिकाच्या स्वयंपाकाविषयी. आपण ह्याच्यामध्ये छान ड्रायफ्रुट्स घालूया. मनुके तुला आवडतील तेवढे घाल ना साकेत. खाणारा तूच आहेस ना, कारण मी गिनी पिक आज. यम्मी असणार आहे हा. थोडीशी वेलची पूड आपण घालूया यात. जसं मी तुम्हाला म्हणाले की साधी, सरळ आणि सोपी रेसिपी आहे, त्यामुळे आता आपलं सगळंच काम झालेलं आहे. आता फक्त आपल्याला ही कढई झाकून ठेवायची आहे, जेणेकरून भात शिजेल आपला. सो शॉपिंगला कुठे नेणार आहेस? ओके, आधी टेस्ट करूया केशरी भात. आणि जर तो चांगला झाला असेल तर तू म्हणशील चांगला झाला म्हणजे चांगलाच होणार आहे तो. ज्या क्षणाची आपण इतक्या, म्हणजे स्पेशली मी इतक्या कधीपासून अशी आतुरतेने वाट पाहतोय, तो क्षण माझ्या मते आलेला आहे की फायनली आपण केशरी भात कसा झालाय, हा जो एक्सपेरिमेंट सानिका मॅडमने आज केला होता, जसं मी गिनीपिक आहे, तो बघूया आता
वास तरी खूप छान येतोय. म्हणजे मला असं कधी एकदा तो उघडतोय आणि कधी मी खातोय असं वाटतंय. सो आपण येस, मी तूच उघड. हो म्हणजे वाव. सो आपला आता केशर भात रेडी झालेला आहे. मला वाटतं 15 मिनिटं वाफेवर ठेवल्यावर भात शिजतो. आता आपण मस्त प्लेटिंग करून घेऊया आणि मग तुम्ही खायला तयार. येस Yes. ऑलवेज रेडी. आता मस्त आपण प्लेटिंग करूया. बारीक कापलेलं, बारीक चिरलेलं खोबरं, बारीक चिरलेला पिस्ता, त्याच्यानंतर काजूचे तुकडे, मनुके आणि त्याच्यावर छान केशर. तर मंडळी, तयार आहे सानिकाच्या हातचा केशरी भात आणि साकेतही तयार आहे तो टेस्ट करण्यासाठी. सो बघूया, टेस्ट करू. नाही, हा तू नाही बनवलास. अरे खरं सांग. ऍक्च्युली सांगतो, जर मी आता हिच्या समोर नसतो आणि हे जर सगळं बघितलं नसतं तर माझा विश्वास बसला नसता की हा केशरी भात सानिकाने बनवलाय. पण नाही, खरंच म्हणजे ती जे बोलत होती तेच तिने सिद्ध केलंय. अतिशय सुंदर झाला केशरी भात आणि जितकी सानिका सुंदर आहे तितकाच हा सुंदर केशरी भात झाला. आता तू मला सांग, तुला गणपतीसाठी काय काय शॉपिंग करायचे? मी सगळं तुझ्यासाठी तयार. सांगायला कशाला हवं, ऑलरेडी लिस्ट तयार आहे. आता ती फक्त मी तुला देणार. वा. तर मंडळी, अशा छान छान रेसिपीजसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा रुचकर मेजवानी. हो, आणि आमची सिरियल म्हणजेच लेक माझी लाडकी बघत राहा सोमवार ते शनिवार संध्याकाळी 6:30 वाजता फक्त स्टार स्टार प्रवाहावर.